कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। कुलाबा कांद्रे सिप्स दरम्यानच्या मेट्रो 3 प्रकल्पासाठी आरे परिसरातच कारशेड उभारण्याचा निर्णय नव्यानं सत्तेत आलेल्या एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील सरकारनं घेतला असून त्याला विरोध करण्यासाठी पुकारलेल्या आरे वाचवा आंदोलनात लहान मुलांचा वापर करून बाल न्याय कायद्याचं उल्लंघन करण्यात आलं। या प्रकरणी माजी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तात्काळ कारवाई करण्याचे आदेश राष्ट्रीय बाल हक्क आयोगानं मुंबईच्या पोलीस आयुक्तांना दिलेत। मात्र आदित्य ठाकरेंविरोधात कारवाई करण्याच्या आदेशांवरून भाजपचे आमदार नितेश राणे यांनी खोचक शब्दांमध्ये टीका केली आहे। याचवरून नितेश राणेंनी या आदेशाचं पत्रक ट्विट करत आदित्य यांना लक्ष्य केलंय। राष्ट्रीय बाल हक्क आयोग अशा प्रकारे जी व्यक्ती स्वतः एक लहान मुल आहे तिला नोटीस कसं पाठवू शकतो, हा अन्याय मान्य नाही असं उपरोधिक ट्विट नितेश राणे यांनी केलं। या ट्विटमध्ये त्यांनी इमोजी वापरून शेवटी बच्चे की जान लोगे क्या असा टोलाही लगावलाय। हिरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।